बीच विजिल ॲप लास्ट इयर मुख्यमंत्र्याच्या हातान जून का जुलै 2022 आम्ही लॉन्च केलो आणि लॉन्च करता असताना गोवा इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेडाक घेऊन वी डेव्हलप दिस ॲप विथ वन थॉट की देर हॅज टू बी प्रॉपर कोऑर्डिनेशन ऑन द बीच. आता बीच विजिल ॲप फर्स्ट इज ओनली फॉर द ॲक्टिव्हिटीज विच आर हॅपनिंग ऑन द बीच वेर दे वे 4 स्टेक होल्डर्स. एक म्हणल्यार आमचे डिपार्टमेंट ऑफ टुरिझम, दुसरी बीच क्लिनिंग एजन्सी, तिसरो पुलीस आणि चौथे लायफ गार्डिंग एजन्सी. हांचे भितर स्मूथ कोऑर्डिनेशन जावचें. बीच क्लीन ना, बाकीचे कितें इश्यूज आसा, आमचे टुरिस्ट वॉर्डनाक कोणें कंप्लेन केली जाल्यार तो फोटो काडून त्या ॲपार ताणें घालप आणि रिस्पेक्टीव एजन्सीन काम करप. हे एजन्सी इट मायट बी डिपार्टमेंट मायट बी लायफ गार्डिंग, इट मायट बी द पुलीस और इट मायट बी द बीच क्लिनिंग. लास्ट ऑल्दो वी टॉक ऑन दिस लायन्स, टुरिझम इज अ इंडस्ट्री आणि टुरिझम इंडस्ट्री जाल्ल्यान इलिगॅलिटीजाचेर समज करतले वी ऑलवेज फील that the public also should be added into this particular system so they feel that whatever issues are we can tackle them. The government has been working in a very transparent manner as far as the beach activities are concerned and we are looking for regulations. Water sports the dead words zale which we will be taking up to a different forum where we had asked them to get into regulations. But the touting business they चालू असता. ते टाउटिंग थंय इलिगल टाउटिंग जे चलता त्या टाउटिंगाचेर ते टावट फक्त ते न्ही तरेतरेचे नाका आशिल्ले भानगड्यो करता जातूंतल्यान टुरिस्ट येवच्या पेक्षा वचपाक हांगाच्यान पयस वतात. अँड दॅट वन एक्सपिरियन्स वीच दे कम, इफ दे डोंट गेट अ गुड एक्सपिरियन्स आउट ऑफ वॉट दे आर डुईंग देन दे विल नॉट कम बॅक टू गोवा. And for which when we are talking about the numbers in Goa and the quality over quantity Goa beyond beaches, it is very important for us to ensure that proper regulations are put in place. So 1364 जो आम्ही हेल्पलायन जो ऑलरेडी मूव केल्लो आणि ऑलरेडी लॉन्च केला मुख्यमंत्र्याच्या हातान, तातूंतल्यान आम्ही अ पर्सन गिविंग अ कॉल टू 1364 can complain, give his issues if they are having a problem. At the same time also find out available services under tourism department as far as 1364 is concerned.